श्रावण बिरेस्तारचे 4 बिरेस्तार या हांगासर या साईबाबाच्या मंदिरात महाप्रसाद असता. म्हणजे लोकांचे प्रत्येक प्रसाद लोक नेमलेले हा अमुक म्हणून कोण स्पॉन्सर असा. म्हणजे आता आजच्या दिवस शेवटचा बिरेस्तार आता तो पटेल म्हणून मिल आहा त्यांची पटेलवाल्याने केल्ले असा शेवटचा बिरेस्तार. त्यांचं पहिली सकाळी पुढे बरोबर 10 वाजता लघुरुद्र सुरू झालं. 11:30 वाजता लघुरुद्र सोपले आणि त्याच्या उपरांत महाप्रसाद 12:30 वाजता नैवेद्य आणि 1:15 वाजता आरत सुरू केले आम्ही आणि 1 वाजता आरती सोपली. 1:05 महाप्रसाद सुरू केले. म्हणजे लोक हांगासर निमाणो बिरेस्तार असले कारण लोक भरपूर जमा झाले. म्हणजे भजन बी तशें कितें आसता. भजन आता 5 वाजता भजन असतं. आता ही महाप्रसादाचा सुरू झालेला कार्यक्रम 1:05 आता 3 वाजेपर्यंत महाप्रसाद हांगा चलता. आणि लोक आज लास्ट बिरेस्तार असले कारण लोक भरपूर जमा झालेले असा आणि भरपूर लोकांना महाप्रसादाचा लाभ झालेलो असा. आणि रातचे कितें आसता आणि परत आरत वगैरे. आरत 5 वाजता भजन आणि 7 वाजता आरती सुरू जाता आणि एक अर्धा तास आरतीचे कार्यक्रम असतात 7:30 मेरेन. त्याच्या उपरांत परत तीर्थप्रसाद आणि शेज आरती म्हणजे 8 मेरेन हे कार्यक्रम गुरुवारचे कार्यक्रम हारे सोंपता. आणि 8:30 पावणे 9 मेरेन देवूळ उघडे असता. 9 बंद करता.